सद्गुरु गोवा मेडिकल हॉस्पिटल बांबोली वी हैव द बेस्ट एंड बेस्ट ऑफ डॉक्टर्स द बेस्ट एंड I personally know the cardiac department, heartache department. Amcha gaoncho Guru Prasad doctor, aha, yeah, the best of doctors are in Goa Medical. Cancer unit, amcho health minister sangho, you know, everything. You just go and you have to before going to private come and check out our government. Facilities available and you'll be surprised na jalar amka kide kaudan dukta ami davkat uncha tori lagi cardiac hospital ani magir te don dis raun bill koidogat ani ek attack eta sarke majhe so when we have the best of facilities in our own government hospitals you please come and consult our government officers, our government doctors, and they are the best. Tisolle sogle lagisolle lokui hanga aplya health care ak lagun yeta ani our constituency Shivoli constituency being coastal constituency hanga tourist khub lagtat ani kitlets disat ट्रॉमा केयर ये आमका चोड़ा चोड़ गरजेजे सर इमर्जन्सी रूम आनी वो आता प्राइमरी हेल्थ सेंटर म्हणून पुरो फावना एक कम्युनिटी हेल्थ सेंटर म्हणून आमका तुम्ही करून दिवचो म्हणून आमचे रिक्वेस्ट सर सो दैट यू नो हंगा ट्यूरिस्ट कितले येतात एक्सिडेंट जातात पहिले हंगा पावतात हंगा सपोज because there are maybe basic trauma care na emergency room na mhanun amka magir azilon dadu sakta mai azilon jatun te goa medical amoli hoita by that time so much of time is wasted and that precious life of that human being you know it's just minutes and seconds where we lose a precious time I mean this primary health center is very well taken care of by our sadhana by the help of all these panchayats the panchayats also help in getting the basic things ani amcha lokanga fakat ekut sang sakta jenna ami sik patta you know we run to the private hospitals private doctors but under the able leadership of our health minister yet itun yeun poyat tumhi amcha primary health center each and every doctor is there I was surprised even a counselor is there to do counseling of our youth even a counselor so ye ata hoyche pehli किते किते आगा फैसिलिटीज हा I really thank डॉक्टर सागना yeah ग्राउंड ऑफ अप्लॉज फॉर हर बारीक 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 सगले पोयता आणि तिच्या आधारान आई आई जे काम कंप्लीट केलं आमच्या बिल्डिंग्स ए जे ई त्यांनी आमका हेल्प केलं आणि स्पेशल थँक्स टू माय बोथ द पीएस बाबू युवराज आणि विराज या त्यांनी काम सारखे कंप्लीट करून आज आमका शोल करा इट्स अ रियल प्राउड मोमेंट फॉर अस अनदर फेदर इन द कैप ऑफ ऑल ऑफ यू आम्ही नु तुम्ही आमका निवडून आडला हे बेसिक फैसिलिटीज दिवपाक आई वाज एक्चुअली सरप्राइज व्हाय इट इज नॉट गेटिंग इनॉग्रेटेड व्हेन एवरीथिंग इज ऑलमोस्ट रेडी 2010 आंगा फाउंडेशन स्टोन घातलो 2010
आणि आय 2024 14 लॉंग इयर्स हियर वी आर गेटिंग द हेल्थ सेंटर रेडी एंड एट योर डिस्पोजल एंड फॉर योर सर्विस. सो कम हियर एजी बेनिफिट केयर. आर डॉक्टर्स आर नर्सेस आर एवरीवन इज एट योर सर्विस फॉर योर बेटरमेंट एंड हेल्थ. हेल्थ कितले इम्पॉर्टंट हा ते आमकां कोविडाच्या टायमार कळलां. हेल्थ इज वेल. यू मे हॅव तुझ्या गावडांनी पयशे भरून वागता आनी तुझे कडेन बरें आरोग्य ना, इट्स ऑफ नो यूज. सो वी गॉट टू बिल्ड आर हेल्थ, टेक केअर ऑफ आर हेल्थ. एंड थ्री वेरी इम्पॉर्टंट थिंग्स आय ऑलवेज टेल माय पीपल. स्लीप दॅट 8 hours वॉट एवर डॉक्टर टेल्स यू. Exercise and diet, three important things, and you will be on your road to good health. And aicha disa we only pray, all of us we only pray that God may shower his countless blessings on our health minister. Amcha rajache lungs and the breath, health mandal is the breath, the forest, the TCP, the health, the main three, you know, departments are with you. May God guide you on the right path, and you are doing so much for our state, especially as far as health is concerned. May he continue to guide you, and may he continue to bless you and your family with good health. With this, I thank you once again. I thank the director, I thank the officer, health officer, for helping me achieve. And yeah, this is the finishing touch. Hav deo pare kor mhta amcha aadle amdar aadle mantrya soglani he hat bot lavun he building is what it is today. So soglani deo pare kor mhta. God bless you all and have a wonderful wonderful year ahead. Thank you. Deo pare kor madam. एक एक जीवन महत्वाचे गोयकारचे एक एक भुग्याक महत्वाचे प्रॉपर फेस्टान आमी तेका फेलिसिटेट केले. तेजे उपरांत आमी जर तेका योग्य तरेचे ट्रिटमेंट दिवंक शकले ना, पण आमी सरकारांनी कसले चलयता, गोंयांनी काय निर्णय घेतले की त्या भुरग्याक त्या रिजनी प्लॅन म्हणून एक रेव्होल्युशनरी थेरपी आहा त्या भुरग्यांक खातीर. हे सगळ्या गोष्टी आमी आयज फ्री आमी दिवन आमच्या पयली चारूच भुरगीं त्या भुरग्यांक दिवपाचे, तेंकां सांबाळपाचे काम गोवा मेडिकल कॉलेज आतां करतले. त्याच बरोबर हांव तुमकां एक सांगता की आमी आयज नवे ट्रिटमेंट गोवा मेडिकल कॉलेजान आमी ब्रेस्ट कॅन्सर स्क्रिनींग करता, तेज्यातले आमकां 30% लोक गावता की ब्रेस्ट कॅन्सराचे एक ते हे जाल्ले आसा आनी ते दुयेंस जाल्ले आसा, आनी तांकां ट्रिटमेंट दिवंक जाय जाल्ले नवीन कटींग एज टॅक्नॉलॉजी पर्टुझुमॅब आनी ट्रॅस्टुझुमॅब म्हणून एक कॉम्बिनेशन हर टू ब्रेस्ट कॅन्सर केसिसा खातीर आमी केल्ले आसा. म्हारग ट्रिटमेंट आहा पूण ते वेगळे तरेन आमी दिवंक शकता विदाउट सायड इफेक्ट्स आनी तेजो इफेक्टीव एफिकसी आनी तेजे तेजे एक आउटकम एकदम बरें आहा. म्हणून गोवा परत एकदां पयलें राज्य आहा, पयलें हॉस्पिटल आहा जे काय आमी हे फ्री ट्रिटमेंट आमी लोकांक आनी महिलांक दिवपाचे आमी चालू केले आसा. म्हणजे तुमकां 1 rupee पयली मोडपाची गरज पडची ना. इन्सुलीन जेन्ना आमी दिता एक एक घरान 5,000 rupees सेवींग जाता लोकांक. आनी हांव म्हणना म्हाज्या खातीर, हांव एक तुमकां एक सांगता की नवे नवे गोश्टी आनी घोशणा केले आनी ते इम्प्लिमेंट करूंक ना. बिल्डिंग्यो बांदल्यो, बरे बरे हॉस्पिटलाचे बिल्डींग बांदले, त्या हॉस्पिटलान योग्य तरेचे फेसिलिटी गावना तर म्हणटा हांव खंय तरी हांव फेल जाल्लो आसा. आमच्या डॉक्टरांक खबर आसा कितलो प्रेशर घालता, तिका तर हांव सदां ती नाका शेवट जाला, तिका सातांक उठयता थोडी मेसेजी उठ हांव उत्तर दी, म्हाका 5 minutes भितर उत्तर जाय. कित्या खातीर, कारण लोक विचारतात, लोकांचेर बी प्रेशर आयल्या. बाब निलेश कब्रालाचे सुंदर आमी हॉस्पिटल बांदले, तेका आश्वासन दिलां की तेका कितें जाय ते आमी पूर्णपणे आमी ते कंप्लीट करून आमी तेका दितले. सुंदर हॉस्पिटल तेणीच कन्सेप्शलायज केल्ले हॉस्पिटल, पय चीफ मिनिस्टर हांव दोगूय आशिल्ले. पूण एक लक्षान आमी घेवंक जाय, द टायप ऑफ लायफस्टायल डिजीज जे गोंय राज्यांत जावंक लागल्या आनी हे सगळ्या गोश्टींक हांव म्हणना केन्ना केन्ना तुमी पत्रकार आमचे भाव बसल्या, तुमी हे बरे गोश्टी जाता ते अवेलेबल आहा म्हणून लोकां कडेन पावपाचो प्रयत्न
हाँ मनना कि 100% मजे कड़ी 100% दाय सुधा शकना आमका आज एम्बुलेंस की गरज आ आज इतने डिमांड इतने लोग एमरजेंसी खीर बदल पे मुख्यमंत्री कहीं काल चर्चा जिला चर्चा करो कि वीस बावीस एम्बुलेंसेस लाइफ सेविंग एडवांस एम्बुलेंसेस आज स्टेडी प्रोग्राम जो शिवली सामू सकता हंगा भी चालू किया जे हार्ट अटैक आया सेंटर आया एलेक्सीन मेडिकेशन दिवस ब्लॉक्स ऑटोमेटिकली ओपन कर स्टेबिलाइज कर इरेग्युलर हार्टबीट स्टेबिलाइज कर गोवा मेडिकल कॉलेज धटा ट्रीटमेंट दिवस आज स्ट्रोक जो पेशंट भी ट्रीट करता भी प्रॉब्लमाइज करता आज गोवा मेडिकल कॉलेज हेल्थ सर्विसेस दोगे मेलन ये सभी गोष्टी करता खुंचन घेडी प्रोग्राम इतने चर्चा इतने चर्चा सरकार भी गोनर हम पर मंत्री जो जेना मनोहर पर्रिकर जेना मंत्री आंका संगले कि मिस्टर पर्रिकराक हमें संगले जेना मुख्यमंत्री आशिले आज से मदी ना पुणा हमें एक्सप्लेन किया कि हम करूँ सुधा रिस्क फैक्टर आसो मतसो पी जर सक्सेसफुल स्टेमी प्रोग्राम माध्यम देशान नाव जो गोये लोग बड़े मागतले खीर कारण लाइफान लोक हार्ट अटैक आया ताबड़ोब हार्ट फुले डैमेज जाऊ नए एंड स्टेबिलाइज करू शकता जीवन वाचू शकता सगले जे हंगा बसला प्रत्येक विसरना कि अपने घर लगी हॉस्पिटल फेसिलिटी बड़ी आसूं जाए आप घोव कि योग्य ट्रीटमेंट गाँव जाए को ट्रीटमेंट आज तुमका आनी एक संगता हे सगले जे हम संगता हम मजे स्वत जीवन अनुभव घून हम संगता हम वैले वे भाषण केना करीना हे सगळे माझे घरात झाला म्हणून हांव तुमकां सांगता की हे गोष्टी खातीर आम्ही लक्षात आम्ही घेऊन जाय आज माझे स्वतःचे आई गोवा मेडिकल कॉलेजानूच चलता म्हापशान आज तेंका कितेंय जाल्यार गोवा मेडिकल कॉलेज गोवा मेडिकल कॉलेज बाकी सगळे प्रायव्हेट हॉस्पिटल पेक्षा नवे सुपर स्पेशलिटी ब्लॉक जेन्ना आमचे स्पेशलिटीज येतल्यो हे आम्ही फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न आसा आज तुमी सगळ्यांनी शिवलीच्या लोकांक हांव एकूच आश्वासन दिता की मॅडमान जे कितें सांगला एक एक करून डायरेक्टरा कडचे कडल्यान एक एक विंग जे वर्टिकल जे सांगला ते आम्ही इम्प्लिमेंट करपाचो आमचो प्रयत्न आसा आज तुमी महिला केन्ना केन्ना म्हाका दिसता की कमी शिकलेले मनशांचे विचार वेगळे तरेचे विचार आसता ते वचून तरी चेक आमी सांगल्यार तरी चेक करतात केन्ना केन्ना शिकलेले लोक स्वता वचून सांगना आनी मागीर ब्रेस्ट कॅन्सर ते मागीर आनी पसरपाक लागता आनी म्हणूनच मागीर मनशाक आनी त्रास जाता हांवें जेन्ना मंत्री हांव जालो जेन्ना हांव आयज हॉस्पिटलांत गेलो आनी जीएमसीचे बूक हांवें चॅक केलें तेन्ना हांवें पळयलें की मॅमोग्राम म्हणटा ते म्हयन्यान कितें स म्हयन्यान चार पेशंट येवन आसले तेन्ना 16 वर्सांची पयली ती गोश्ट आनी म्हणूनच हे सगळें जेन्ना जाता कितेंय जर आयलें स्क्रिनींग कित्याक करता आमी आयज लोक वाडटा आनी म्हणूनच तुमी सगळ्यांनी जागृत जावन लोकांक बी अवेरनेस करपाचो आमी प्रयत्न आमी आयज जेन्ना हांव तुमकां ब्रेस्ट कॅन्सराचो उल्लेख करता लहान भुरगे जे जन्माक पाय वयर म्हाजे कडेन एक भुरगो आयलो पाय एकदम वांकडे आसा आनी गोंय राज्यान हे आसा ही महिलाक ल्हान चलीक जर कितें जालें काय तिचे हात जर वांकडे आई वडील तिका लिपून घरा कडेन दवरता बरोबर हांव सांगता ती भायर येवन म्हणून आयची हांव जेन्ना घरोघरी भोंवता म्हाजे मतदारसंघात हांव पळयता तेंकां भायर काडटा कितें चेकअप आमी करूंक शकता तेंकां बी अधिकार बरें जीवन जगपाक बेश्टे घरांत लिपून दवरल्यार म्हणून कांय जावपाचें ना तें आसा हे सोसायटीचो प्रेशर इतको आसता की लोक मागीर ते चलीक कुशीक काडून घरांत दवरता तूं भायर येवं नाका ही परिस्थिती आयज स्वता म्हाज्या गोंयांत पळयला आनी म्हणून तुमकां सगळ्यांक सांगता की म्हाजे म्हणून तुमकां हांव सांगता की हे सगळे गोश्टी आमी जे करतात गोंयचे जनतेचे हिताक हांव करता आयज शिवली हांव आनी एक अनाउंसमेंट करता की एडवायजरी काउंसील आमी आयज गीता देशमुखार तिका हांवें नॉमिनेट केल्लें आसा की तुमचें कितें आसलें तुजे कडेन उलयलां की आमच्या सगळ्या आउटरीच प्रोग्रामाची जबाबदारी हांव तिका ऑफिशियली हांव दितलो म्हणजे ती सगळ्या पीएचसी सीएचसीचेर भोंवता आमच्या डॉक्टरांच्या संपर्कांत रावता आनी एक चली आमी आनी एक आमचे आमी घेतल्या म्हणजे सगळे न्यू पाथ ब्रेकींग इनिशिएटिव्ज आहात ते प्रेझेंट राहले म्हणून तिका हांवें अपॉइंट केला सगळे कडेन संपर्कान रावन तिका नोडल ऑफिसर म्हणजे सगळे नवे नवे इनोव्हेटीव्ह टेक्नॉलॉजी एआय पासून सगळ्या गोष्टी आमी आमच्या राज्यात आमी वापरू शकता हे दोघां मदीं ते सगळे पूर्ण हेल्थ डिपार्टमेंट आमचे डायरेक्टर आनी हे सगळ्यांक घेऊन नवीन परिवर्तनाची गरज आहा नवीन परिवर्तन हाडूंक जाय जाल्यार नवीन विचाराची गरज आहा आनी आयज तुमकां आनी एक गोष्ट सांगता तुम्ही म्हणता हो माझ्या घरांत झाला माझ्या घरांत झाला म्हणून परत परत सांगता माझी चली प्रिमेच्युअर डिलिव्हरी झाली आणि तिका बी त्रास भरपूर झाला
म्हणून आम्ही वेगळ्या तरेन आयज न्युरो दिल्या म्हणजे सगळ्या गोष्टी बुटॉक्स पासून गोवा मेडिक्लेमान जे माझ्या बापायन त्यांना चालू केले माझे वडील जेन्ना मुख्यमंत्री आशिल्ले म्हणजे गोवा मेडिक्लेम कारण बर्थ डिफेक्ट डिफॉर्मिटीज इन्शुरन्सच्या माध्यमातल्यान गावना आयज बर्थ डिफेक्ट झाल्यार गोवा मेडिक्लेमान गावता की ते कॅबिनेटीन आम्ही त्यांना डिसिजन घेऊन आम्ही ते सगळे बदलून घेतले आणि म्हणूनच तुमकां सांगता की ह्या सगळ्या गोष्टी जेन्ना आमच्या मतदारसंघात आमच्या घरांत जेन्ना जाता म्हाका कळटा की मागीर दुसऱ्या लोकांची परिस्थिती कितें आसा आणि दुसऱ्या लोकांक ती जावं न्हय म्हणून आम्ही हांगा धडपडटात आयज डॅनियल म्हणटालो आयज दोन जाणां जाणां तूं दीस रात काम करता बरोबर हांव दोनाक दिसता स उठ्ठा हे परिस्थिती आमची कित्याक कोण तरी जर पेशंट जर आयलो हांव फोन बंद करून दवरूंक शकना आनी गोवा एक नवे एडवायजरी काउंसील ते सरकाराचे बायंडींग आसतले माझे सगळे हेल्थ डिपार्टमेंटाचे पयली हांव मंत्री आसतना एडवायजरी काउंसील केल्ले नामनेचे देशातले डॉक्टर हाडून आम्ही त्यांचे बॉडी करतले म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटाक नवे नवे कितें माहिती आणि नवे नवे आमकां पाथ ब्रेकिंग इनिशिएटिव्स आमकां चालू करपाक आमकां ते एडवायजरी काउंसील ह्या महिन्यान ह्या विधानसभेत हांव अनाउंस करतलो म्हणजे कितेंय करपाक जाय जाल्यार कोणी मागीर आमचेर बोट दाखोवंक शकना की बाबा आमी कितें केला आमी हे एक्सपर्ट्साक घेवन आमी निर्णय घेतात म्हणजे लोकांक तेजो फायदो जावंक जाय सरकाराचे पयशेचो उपयोग योग्य तरेन लोकां मदीं जावंक जाय आयज कॅन्सराचे कडल्यान मातशे स्क्रिनिंगा खातीर बी महिलांनी सहकार्य करचे मॅडम दिलेल्या लोकांचे हे पी एच सी फक्त बिल्डींग उरची ना एका आनी अपग्रेड करून वेगळ्या तरेचे जे कितें आमकां करपाक जाय अशे हॉटस्पॉट्स आतांच गीता कडेन उलयतलो हॉटस्पॉट्स आमी नवे आमचे तयार जाता हॉटस्पॉट्स म्हणजे हॉटस्पॉट्स इन टर्म्स ऑफ आमचो थॉट प्रोसेस जे कितें आमकां जाय जे कितें आमी पळयता की वस्ती आनी परिसर वाडूंक लागला प्रोफायल लोकांचो बदलूंक लागला आनी कोणी आसूं गरीब आसूं मिडल क्लास आसूं अपर मिडल क्लास आसूं श्रीमंत आसूं लास्टाक तो तेच 108 लास्टाक एमर्जन्सी जाल्यार तेच हॉस्पिटल थंयचे लागया थंयच पावतात आनी म्हणूनच आमकां ते फेसिलिटीज अपग्रेड करून वेगळ्या तरेन आमकां ते फुडें व्हरपाची गरज आसा आयज म्हाजे स्वताचे आवयक ब्रेस्ट कॅन्सर जाले ही 1.5 वर्सां आमकां सांगूंक ना म्हणून आमी ओवरऑल आमी जेन्ना स्क्रिनिंगाचे आमी उल्लेख करतात आमी म्हणटा की हे स्क्रिनिंगाचो उपयोग आमच्या लोकांनी घेवपाची गरज आसा आनी करून घ्या शिकलेले मनीस जेन्ना हे गोष्टी फुडें हाडिना तेन्ना मागीर पूर्ण परिवाराचेर तेजो इम्पॅक्ट जाता मंत्री आहा तो मंत्री हांव सगळ्यांचो मंत्री सगळ्या मतदारसंघान तेच तरेचे फेसिलिटीज जावंक जाय दिलेल्याक हांव स्पेशली हांव सांगूंक सोदतां की आमी जे सॅटलायट ओपीडी आमी 70 चालू केल्या ते सॅटलायट ओपीडी ह्या महिन्या एसएमडीचे पयली आमी शिवली आमी चालू करतले म्हणजे गोवा मेडिकल कॉलेज आमकां वेगळे तरेन विचार करपाची गरज आसा मंत्री जालो म्हणून काय व्हडलें न्हू जाय ते लोक बावटे लावून भोंवतात केन्ना केन्ना लोकांक खुशी आसता की बावटे लायात भोवात म्हणून मंत्री आयलो मंत्री आयलो मंत्री आयलो म्हणून काय व्हडलें ना जायते लोक मंत्री पद घेवन म्हाजो वडील घेतले 21 वर्सां मुख्यमंत्री आशिल्लो जल्माक आयला तेन्नाच्यान हांवें पळयला सत्ता कितें आसा ती पूण सत्ताचो उपयोग जेन्ना तूं लोकां खातीर करता तेन्ना लोकांनी म्हणूंक जाय की बाबा हो मंत्री बरो आहा हो काम करता आनी म्हणूनच तुमचे शिवली आनी तुमच्या शिवलीच्या परिसरांत आमी देशाचे प्रधानमंत्री सदां म्हणटा म्हाका पयर मेळ्ळे जेन्ना हांव इंदोरान आसलो म्हाका कांयच विचारून हांव कितें तरी वेगळेंच सांगपाक गेलो तेणें म्हाका विचारलें तुका कशें दिसता हांगा काम करून म्हणजे तेका सगळें जें खबर आहा आमी जेका मानता आमचो नेतो म्हणून आमी आयज तेंचे हांवें सांगलें म्हाका गर्व आहा तुज्या तुमी आमचे लिडर आमी तुमचे अंडर काम करता 50 दीस थंय रावलो पूण हांव एक सांगता गोंया राज्यांत कितें आहा गोंया राज्यांत कितें आमी करता लोकां खातीर तें दुसऱ्या राज्यांत तुमकां फेसिलिटी त्या दर्जेचें गावचें ना आनी म्हणूनच आमी गोवा मॉडल आमी कॉयन केल्लें आसा की गोवा मॉडल कितें आसा तें कोण कोण म्हणटा केन्ना दिल्ली मॉडल म्हणटा कोण तरी आहा तो आतां कोण म्हणटा जेलान वयतलो कोणाक खबर आमी खबर ना पेपर वाचता आनी सांगता तुमकां हांव पूण हे दिल्ली मॉडल जर पळयल्यार आमी केन्ना लोकांक फटोवंक ना हे लोक फटयतात आनी बेश्टे पब्लिसिटीच्या माध्यमांतल्यान खरे अर्थान दिल्ली मॉडल म्हणून सांगता पूण खरे मॉडल जर पळोवंक जाय आनी जे आमच्या देशाचे प्रधानमंत्रीचे लक्ष आसा SSP तेंच्याच खातीर आयज गोंया राज्यांत आयली कॅन्सराचे टाटा मेमोरियल बरोबर तुमी पेपरान वाचले आसतले की तेणी मेसेज धाडली की हॉस्पिटल जावपाचे पयली तुमी ओपीडी चालू केल्ले आसा आयज टाटा मेमोरियल बरोबर बी 270 कोटीचे हॉस्पिटल आयज गोवा मेडिकलच्या परिसरांत येता म्हणजे गोंयच्या लोकांक गोवा सोडून भायर वचपाची गरज पडची ना आयज हे सगळे गोश्टी तुमकां कित्याक सांगतात कित्याक हे गोश्टी घडटात हेजो उपयोग आमी आयज हेल्थ मिनिस्टर जावन हांव जगभर भोंवतां
सगळीकडे पळता आम्ही आमचे टेस्ट करता 3-3 महिने ब्लड टेस्ट करता कोलेस्ट्रॉल मेडिसिन घेतल्यात त्याचे इम्पॅक्ट लिव्हरवर किती जाता किती ना हे सगळे आम्ही करता पण सगळ्या लोकांना जायना म्हणून आम्ही किती केलं आता गोवा मेडिकल कॉलेज अँड काय थेरापी पीएचसीज एक्झिक्युटिव्ह चेकअप लोकां खातीर फ्री आम्ही करपाचो आम्ही ठरयले आसा पूण ते स्ट्रक्चरली कशें घालपाचे त्याचो खर्च कितलो येतलो सरकाराचेर हेजेर लक्ष आमचें आसा गोवा मेडिकल कॉलेजचे डॉक्टर्स आनी डीएचएसचे डॉक्टर्स एकदम बरें काम करतात मॅडम तुम्ही म्हाका हांगा संदी दिली हांगा येवपाक तुमच्या मतदारसंघान आनी हांव एक सांगूंक सोदतां टावन प्लॅनिंग डिपार्टमेंट जे आहा हे टावन प्लॅनिंगाचो खुबसो गैरसमज केन्ना केन्ना जाता हे टावन प्लॅनिंग डिपार्टमेंट लोकां खातीर काम करतले आमी आयज पर्यंत जे पॉलिसीज काडले ते लोकांच्या हितान काडलेले आसात जे शिरोळी जातले ते मॅडम दिलेला सांगता काय पंच सांगता काय सरपंच सांगता तेच जातले म्हाका जाय ते जावचे ना हांवें ऑलरेडी निर्णय घेतलेलो आसा की लोकांक बरोबर घेवन कितें आहा ते डीसीपीचे कितें आहा ते करपाचे जे पंचायतीक जाय ते पंचायतीक जातले जे आमदाराक जाय ते आमदाराक जातले जिल्हा परिषद मेंबराक दिसता की आपले ओपिनियन हे आपले ओपिनियन तेच जातले तुमच्या हातीन सगळे हांव सोपून ज्या तरेन आमकां फुडाकार घेवन फुडें वचूंक जाय हे तुमकां बायपास करून कांयच जावचें ना बाकी मंत्री कितें करतात म्हाका खबर ना पूण हांव जो मंत्री आहा फॉरेस्टाचे हांगा ह्याच परिसरान प्रायव्हेट फॉरेस्ट लागल्या कितलेय लोकांच्या घरांत हांगे 400 स्क्वेअर मिटर 500 स्क्वेअर मिटर आसा गावी प्रायव्हेट फॉरेस्ट लागले जे ते प्रायव्हेट फॉरेस्ट ना आनी ह्यो सगळ्या गोष्टीचेर परत एकदा चौकशी जावपाची गरज आसा ऑफिसराक हांवें सांगला वचून पयलीं पळया एअरकंडिशन ऑफिसर बसपाचे आयोजन गांवांत वचून पळया की ते परिस्थिती कितें आसा ते लोकांक त्रास कितें जाता पंचायत बॉडी कॉन्फरन्सांत घ्या आमदाराक कॉन्फरन्स घ्या आनी मागीर रिपोर्ट तुमी सादर करा मागीर हेंची ती आसा सगळ्या कोर्टाचे भय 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 म्हणून घेवन कोर्ट कांय म्हणना कोर्ट म्हणटा ते फॅक्च्युअल पोझिशन आमकां दियात आनी आमी ते मानून फॅक्च्युअल पोझिशन दिवपाचो आमचो प्रयत्न आसा म्हणून आयज तुमचेच तुमकां सांगता कितें शिवोली खुबशे कडेन प्रायव्हेट फॉरेस्ट लागून कोणी तरी घालून सोडून दिल्यात कोण पावलो थंय काय ना म्हाका खबर ना आनी म्हणूनच ह्या सगळ्या गोश्टीचे आमी फॉरेस्ट आसूं काय टावन प्लॅनिंग आसूं काय आमचे हेल्थ डिपार्टमेंट आसूं लोकांक कॉन्फिडन्सान घेवन ह्यो सगळ्यो गोश्टी फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न आसतलो परत एकदां हांवें दोन व्यक्तींची नांवां घेतली तुमकां कितें आसलें त्या व्यक्ती कडेन ते व्यक्ती पूर्णपणे आमचे डिपार्टमेंट सांबाळटले आनी तांकां पूर्णपणे अधिकार दिल्लो आसा की वेगळे तरेन ते डिपार्टमेंट फुडें व्हरपाक कारण केन्ना केन्ना नवीन विचार लागतात नवीन लोक लागतात आनी म्हणून एकट्याक हांवें एडवायजर म्हणून घेतला आनी गीता देशमुख तिका हांवें पूर्णपणे अधिकार दिल्ले आसा सगळ्या कडेन की तिणें दुसऱ्या राज्यांत बी काम करून आयला आनी तिका आमी चर्चा आमी काल आमचे कडेन नॅटहेल्थची बॉडी आयली वेगवेगळे लोक तेजे सामील आमी ते आतां फॉर्मलायज करतात ते कित्याक गोंय राज्यांत आमी बऱ्यापैकी आरोग्य सेवा बी कशी आमी दिवंक शकता लोकांक हांव म्हणना की 100% म्हाजे कडल्यान सगळे गोश्टी जातात पूण हे गोश्टी करपाक म्हणून मनीस प्रयत्न केल्यार खंय तरी पावता आनी कांय प्रमाणान आमी लोकांची सेवा बी करूंक शकता 108 आयज चालू केली मंत्री आसतना पयले तेजे नंतर गोवा मेडिकल कॉलेजांत जाय ती सोय आमी करपाची तुमच्या खातीर केली तुमकां एक सांगता हांव अधिकारान सांगूंक शकता की आयज गोवा मेडिकल कॉलेजांत जी सेवा गावता कांय आसूं इश्यूज पूण गोवा मेडिकल कॉलेजांत जी सेवा गावता त्या आनी प्रायव्हेट हॉस्पिटल पेक्षा आमी कांय आमची सेवा अशी बरी आहा आनी आयज आमचे कडेन अमित महादेव मुंबयचो पद्मश्री अमित महादेव तो बी आतां ते गॅस्ट्रो फेसिलिटी चालू करपाचो आहा डॉक्टर निशीत म्हणजे स्कल बेस सर्जरी म्हणजे ट्युमर जे जाता भितर ते नाकांतल्यान ते ट्युमर काडपाक एंडोस्कोपिकली हे बी चालू जाता गोवा मेडिकल कॉलेजांत गोवा पयले राज्य म्हणून गोवा म्हणून सदां म्हणटा की आमी आयव्हीएफचे ट्रिटमेंट जे लोकांक जे टोपी घालणारे कोल्हापूर सांगली त्या सायडीचे डॉक्टर आसले आयज आयव्हीएफ आमी ट्रिटमेंट आमी फ्री आमी चालू केल्ले आसा स्ट्रोक आयल्यार तांकां आयज कॉयलिंग बी आमी डॉक्टर शरद पाटलाच्या माध्यमांतल्यान जे कॉयलिंगा खातीर 5-5, 6-6 लाख लागतात ते बी आमी चालू केल्ले आसा कॅन्सराचे दुयेंस बी खूब वाडला आयज आमी जेन्ना म्हणटा की डायबिटीज आमी एक राज्य आहा जे आमी फ्री इन्सुलीन दिता इन्सुलीन घेवपाक पडून न्हू तेजेर लक्ष दिवन आमी वेगळ्या तरेन ते कमी कशें करपाचे इनटेक हेजेर बी आमचें काम आनी कावन्सिलिंगच्या माध्यमांतल्यान आनी लोकांचे लायफस्टायल आमी कशें चेंज करूंक शकता तेजेर आमचें काम चल्लां काल आमी प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनाचेर जायती चर्चा केल्या ज्या माध्यमांतल्यान ल्हान भुरगे जे 25-35 यंग यूथ तांकां स्ट्रोक्स येता तांकां ब्लीड जाता मागीर ते अक्षरशा फॅमिलीचे लायबिलिटी जावन उरता आनी ह्या तरेच्यो गोश्टी जावं नये ह्या राज्यांत म्हणून वेगळे तरेची आरोग्य सेवा आनी वेगळ्या आरोग्य फुडल्या 3 वर्सांत तुमी पळयतले की आरोग्याचो स्ट्रक्चर आरोग्य सेवा जे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे विचारधारा म्हणून ते म्हणटा वेलनेस फिट इंडिया हे सगळ्या गोश्टी कोणा खातीर आमी जर आमच्या आरोग्याचेर आमी लक्ष दवरल्यार खुबशे गोश्टी आमच्या खातीर बरे जावं शकता आयज आमी जेन्ना म्हणटा कॅन्सराचे दुयेंस वाडला ब्रेस्ट कॅन्सर जे महिला आज सुद्दां आमी 1 लाख महिला मागीर स्क्रीन करपा खातीर पावल्या म्हाका दिसता ह्या महिन्याचे एंड पर्यंत जेन्ना आमी फंक्शन करतले 1 लाख महिलांक आमी स्क्रीन केल्ले आसा 1 लाख महिलांक आमचे बरोबर
कोणी आमच्या सरकारने दिले युवराज सिंग फाउंडेशन, जो युवराज सिंग स्वतः कॅन्सर सर्व्हायव्हर हा. आज तुम्ही सगळ्या पंच सदस्य तुमच्या प्रत्येकात दिसता की आपल्या माध्यमातल्या आपल्या गावात आपल्या वॉर्डात आम्ही कितीतरी लोकां खातीर करपाची गरज हा. हांव माझ्या मतदारसंघात करताच पूण त्याच बरोबर दुसरीकडे बी करपाची गरज हा. मॅडमान जे कितें सांगलें एमर्जन्सी रूम ते बी हांव तिका सँक्शन ताबडतोब हांव करपाचो म्हाजो प्रयत्न आसतलो. आनी हांव तिका आनी एक सांगता की हे सियोली पयलींची सियोली उरोंक ना. प्रोफायल लोकांचो बदलला हांगा. जाय ते लोक भायले येवन सियोली रावंक लागल्या. स्थानीक लोकांक बी सेवा जाय. आनी हांगा तरेतरेचे तुमकां जर दिसता की फक्त आसागांव बदलला आनी सियोली बदलू तशें ना. ते हो पूर्ण बेल्ट बदलपाक लागलो. आनी पूर्ण बेल्ट जेन्ना बदलता तेन्ना आमकां योग्य तरेचे आरोग्य फेसिलिटीज एन्ड ट्युरिस्ट आनी हे सगळे खातीर उल्लेख केला. हेच्या खातीर आमकां एमर्जन्सी सर्विसीस वेगळे तरेन स्ट्रेंथन करून आमकां फुडें व्हरपाची गरज आसा. काल आमी कितें थारायलें की आमी हेमोफिलिया पेशंटाक आमी फ्री ट्रिटमेंट 48 हेमोफिलिया पेशंट गोंयान आमकां रेजिस्टर जाल्ले आसात. आमी तेंकां वेगळ्या तरेन आमी तेंकां सगळ्यांक योग्य तरेचे ट्रिटमेंट दिवन आमी आयज पर्यंत पळयल्ले आसा. रॉश कंपनी बरोबर आमी टायप करून एमओयू करून आमी पळयलां की कितल्या भुरग्यांक तेंच्या जिवनांत तेंकां फायदो गावलो. आमी चर्चा न्ही काल आमचे कडेन नॅट हेल्थची बॉडी आयली. वेगवेगळे लोक तेजे सामील आमी ते आतां फॉर्मलायज करतात. ते कित्याक गोंय राज्यांत आमी बऱ्यापैकी आरोग्य सेवा आमी कशी आमी दिवंक शकता. लोकांक म्हणना की 100% म्हाजे कडल्यान सगळे गोश्टी जातात. पूण हे गोश्टी करपाक म्हणून मनीस प्रयत्न केल्यार खंय तरी पावता आनी कांय प्रमाणान आमी लोकांची सेवा आमी करूंक शकता. 108 हांवें चालू केली मंत्री आसतना पयलें. तेजे नंतर गोवा मेडिकल कॉलेजांत जायती सोय आमी करपाची तुमच्या खातीर केली. तुमकां एक सांगता, हांव अधिकारान सांगूंक शकता की आयज गोवा मेडिकल कॉलेजांत जी सेवा गावता कांय आसूं इश्यूज, पूण गोवा मेडिकल कॉलेजांत जी सेवा गावता त्या आनी प्रायव्हेट हॉस्पिटल पेक्षा आमी कांय आमची सेवा अशी बरी आहा. आनी आयज आमचे कडेन अमित महादेव मुंबयचो पद्मश्री अमित महादेव तो बी आतां ते गॅस्ट रूम फेसिलिटी चालू करपाचो आहा. डॉक्टर निशीत म्हणजे स्कल बेस सर्जरी म्हणजे ट्युमर जे जाता भितर ते नाकातल्यान ते ट्युमर काडपाक एंडोस्कोपिकली हे बी चालू जाता गोवा मेडिकल कॉलेजांत. गोवा पयल्या राज्या म्हणून गोवा म्हणून सदां म्हणटात की आमी आयबीएफचे ट्रिटमेंट जे लोकांक जे टोपी घालतात एक कोल्हापूर सांगले त्या सायडीचे डॉक्टर आसले. आयज आयबीएफ आमी ट्रिटमेंट आमी फ्री आमी चालू केल्ले आसा. स्ट्रोक आयल्यार तेंकां आयज कॉयलिंग बी आमी डॉक्टर शरद पाटलाच्या माध्यमांतल्यान जे कॉयलिंगा खातीर 5-5, 6-6 लाख लागता ते बी आमी चालू केल्ले आसा. कॅन्सराचे दुयेंस बी खूब वाडला. आयज आमी जेन्ना म्हणटा की डायबिटीज आमी एक राज्य आहा जे आमी फ्री इन्सुलीन दिता. इन्सुलीन घेवपाक पडून न्हू, तेजेर लक्ष दिवन आमी वेगळ्या तरेन ते कमी कशें करपाचे इनटेक हेजेर बी आमचें काम आनी कावन्सिलिंगच्या माध्यमांतल्यान आनी लोकांचे लायफस्टायल आमी कशें चेंज करूंक शकता तेजेर आमचें काम चल्लां. काल आमी प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनाचेर जायते चर्चा केल्या. ज्या माध्यमांतल्यान ल्हान भुरगे जे 25-35 यंग यूथ तेंकां स्ट्रोक्स येतात, तेंकां ब्लीड जाता, मागीर ते अक्षरशा फॅमिलीचे लायबिलिटी जावन उरता. आनी ह्या तरेच्यो गोश्टी जावं नये. ह्या राज्यांत म्हणून वेगळे तरेची आरोग्य सेवा आनी वेगळ्या तरेचे फुडल्या 3 वर्सांत तुमी पळयतले की आरोग्याचो स्ट्रक्चर आरोग्य सेवाचे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी जे विचारधारा म्हणून ते म्हणटा वेलनेस फिट इंडिया हे सगळ्या गोश्टी कोणा खातीर. आमी जर आमच्या आरोग्याचेर आमी लक्ष दवरल्यार खुबशे गोश्टी आमच्या खातीर बरे जावं शकता. आयज आमी जेन्ना म्हणटा कॅन्सराचे दुयेंस वाडला, ब्रेस्ट कॅन्सर जे महिला आज सुद्दां आमी 1 लाख महिला मागीर स्क्रीन करपाक आतां पावल्या. म्हाका दिसता ह्या महिन्याचे एंड पर्यंत जेन्ना आमी फंक्शन करतले 1 लाख महिलांक आमी स्क्रीन केल्ले आसा. 1 लाख महिलांक आमचे बरोबर कोणी आमकां सहकार्य दिले युवराज सिंग फाउंडेशन, जो युवराज सिंग स्वतः कॅन्सर सर्व्हायव्हर आहा. आयज तुमी सगळे पंच सदस्य तुमकां प्रत्येकाक दिसता की आपल्या माध्यमांतल्यान आपल्या गांवांत आपल्या वॉर्डांत आमी कितें तरी लोकां खातीर करपाची गरज आहा. हांव माझ्या मतदारसंघात करताच पूण त्याच बरोबर दुसरीकडे बी करपाची गरज आसा. मॅडमान जे कितें सांगलें एमर्जन्सी रूम ते बी हांव तिका सँक्शन ताबडतोब हांव करपाचो म्हाजो प्रयत्न आसतलो. आनी हांव तिका आनी एक सांगता की हे सियोली पयलींची सियोली उरोंक ना. प्रोफायल लोकांचो बदलला हांगा. जाय ते लोक भायले येवन सियोली रावंक लागल्या. स्थानीक लोकांक बी सेवा जाय. आनी हांगा तरेतरेचे तुमकां जर दिसता की फक्त आसागांव बदलला आनी सियोली बदलू तशें ना. ते हो पूर्ण बेल्ट बदलपाक लागलो. आनी पूर्ण बेल्ट जेन्ना बदलता तेन्ना आमकां योग्य तरेचे आरोग्य फेसिलिटीज एन्ड ट्युरिस्ट आनी हे सगळे खातीर उल्लेख केला. हेच्या खातीर आमकां एमर्जन्सी सर्विसीस वेगळे तरेन स्ट्रेंथन करून आमकां फुडें व्हरपाची गरज आसा. काल आमी कितें थारायलें की आमी हेमोफिलिया पेशंटाक आमी फ्री ट्रिटमेंट 48 हेमोफिलिया पेशंट गोंयान आमकां रेजिस्टर जाल्ले आसात. आमी तेंकां वेगळ्या तरेन आमी तेंकां सगळ्यांक योग्य तरेचे ट्रिटमेंट दिवन आमी आयज पर्यंत पळयल्ले आसा. रॉश कंपनी बरोबर आमी टायप करून एमओयू करून आमी पळयलां की कितल्या भुरग्यांक तेंच्या जिवनांत तेंकां फायदो गावलो.